कारल्याची चटणी. मागच्या रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवलेली मी कारल्याची चटणी, पण आता ही वेगळ्या प्रकारची तुम्हाला मी एकदा दाखवते. कारल्याची चटणी 3 प्रकारच्या येतात. त्यासाठी मी तुम्हाला साहित्य दाखवते. एक अख्खा लसूण घेतला आहे, अर्धी वाटी सुकं खोबरं, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा मेथी, 1 चमचा धना, अर्धी वाटी शेंगदाणे, थोडासा गूळ आणि पाव किलो कारलं. हे सगळं साहित्य मी भाजून घेतलंय आणि कारलं तेवढं फक्त मी डीप फ्राय करून घेतलेलं आहे. प्रथम आपण कारलं मिक्सरला लावून घेऊ. आपण आता सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात एकत्र टाकू. जाडसर वाटून घेऊ. असं वाटून झालंय. आपण त्यात चवीनुसार मीठ टाकू. आपण आता त्यात चवीनुसार मसाला टाकू, जसा आपल्याला पाहिजे तसा. कोणाला तिखट लागतं, कोणाला कमी तिखट लागतं. आपण आता त्यात टाकलंय मालवणी तिखट मसाला. आपण आता त्यात टाकू आपण घेतलेला रेसिपी बरोबर तो गूळ आणि आपण एकदा मिक्सरला बारीक करू. आता आपण ही एका डब्यामध्ये काढून घेऊ. आपली आता ही कारल्याची चटणी तयार झालेली आहे. आपण आता दुसरी चटणी बनवायला घेऊ. तर आपण बनवणार आहोत कढीपत्त्याची चटणी. हे पण मी सगळं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. त्यासाठी मी हा एवढा असा कढीपत्ता घेतलेला आहे, अर्धी वाटी सुकं खोबरं आहे, 1 वाटी शेंगदाणे आहेत, 2 चमचे धणे आहेत, 1 चमचा बडीशेप आहे आणि 1 चमचा मेथी आहे. आणि हे सगळं भाजलेलं आहे. आपण आता ते मिक्सरमध्ये टाकू वाटायला. सगळं आपण असं एकत्र करून टाकू. पहिला कढीपत्ता जास्त आहे, मी तो पहिला फिरून घेते मिक्सरला. आता आपण सगळं एकत्र करून मिक्सरला बारीक करून घेऊ. आता मी लगेचच चवीप्रमाणे मीठ पण त्याच्यात टाकणार आहे. चवीप्रमाणे मीठ. आपण आता चटणी एकदम बारीक करून घेऊ. आता आपण त्यात 2 चमचे मालवणी तिखट टाकू. तुम्हाला जसं तिखट पाहिजे तसं. आपण अजून त्यात चमचा अजून ॲड करू मालवणी तिखट मसाला. पद्धतीने ही कढीपत्त्याची चटणी सुद्धा तयार झालेली आहे. ती पण आपण अशी डब्यात काढून घेऊ. अशा पद्धतीने आपली कढीपत्त्याची चटणी सुद्धा तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला दुसरी चटणी दाखवते. आता आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी लागणारे साहित्य. त्यासाठी मी घेतले 1 वाटी शेंगदाणे, 1 लसणीचा कांदा, बडीशेप 1 चमचा, मेथी 1 चमचा, धणे 2 चमचे आणि अर्ध वाटी सुकं खोबरं. आपण ते पण असंच मिक्सरला लावून घेऊ. मी सगळं एकत्र टाकलं आहे. त्यात आपण चवीनुसार मीठ टाकू. मालवणी तिखट टाकू. आपण 2 चमचे टाकू. आता आपण हे एकदम बारीक असं मिक्सरला वाटून घेऊ. थोडंसं तिखट कमी वाटतं, त्यामुळे आपण अजून 1 चमचा मालवणी तिखट मसाला ॲड करू त्यात. अशा पद्धतीने शेंगदाण्याची चटणी पण आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपली ही
शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. अशा अर्ध्या तासामध्ये आपल्या ह्या 3 चटण्या तयार झालेल्या आहेत. ही कढीपत्त्याची चटणी, ही कारल्याची चटणी आणि ही शेंगदाण्याची चटणी. फ्राय भाजून घेईपर्यंत मिक्सरमध्ये लावेपर्यंत टोटल अर्धा तास लागला मला.